नमस्कार विद्यार्थी मित्र हो. आज आपण चौथ्या प्रकरणाला सुरुवात करत आहोत. प्रकरणाचं नाव आहे व्यक्तिमत्व आणि बुद्धिमत्ता. यापूर्वी आपण 3 प्रकरणांची चर्चा केलेली आहे आणि एकंदरीतच मानसशास्त्राच्या स्वरूपापासून मानसशास्त्रामध्ये ज्या बोधात्मक प्रक्रिया अभ्यासल्या जातात त्या बोधात्मक प्रक्रियासंदर्भात तसेच प्रेरणा आणि भावना या ज्या 2 महत्त्वाच्या संकल्पना मानवी जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व ठेवतात, या 2 संकल्पनांची देखील आपण चर्चा केलेली आहे. आज देखील अशीच मानसशास्त्रातील अत्यंत महत्त्वाची असलेली संकल्पना म्हणजे व्यक्तिमत्व आणि दुसरी म्हणजे बुद्धिमत्ता. या 2 संकल्पना केवळ मानसशास्त्रापुरत्याच मर्यादित आहेत असं नाही, तर या 2 संकल्पनांचं तुमच्या आमच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचं कारण की या 2 संकल्पनाच्या माध्यमातून समाज तुमचं आमचं मूल्यमापन करत असतो, मूल्यांकन करत असतो. ज्या माणसाचं व्यक्तिमत्व खूप रुबाबदार असतं, आकर्षक असतं, प्रभावी असतं, इतरांना मोहित करणारं असतं, अशा लोकांचं समाज धनात्मक मूल्यमापन करत असतो. याउलट जर माझं व्यक्तिमत्व तसं रुबाबदार नसेल, प्रभावी नसेल, माझ्या चालण्यातून, वाणीतून, बोलण्यातून इतरावर जर छाप पडत नसेल, तर समाज माझं धनमूल्यमापन करत नाही, माझं ऋणमूल्यमापन करतो. बुद्धिमत्तेसंदर्भात देखील तसंच आहे. ज्या माणसाला बुद्धीचं वरदान लाभलेलं आहे, ज्या माणसाच्या बुद्धिमत्तेचं प्रतिबिंब त्याच्या कामातून व्यक्त होतं, अशा माणसांची समाजामध्ये वाहवा होते. याउलट ज्या माणसाचं त्याच्या कामातून बुद्धीचं रिफ्लेक्शन होत नाही, अशा माणसाला मात्र हिणवलं जातं. आणि म्हणून ह्या 2ही संकल्पना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. विद्यार्थी मित्र, तुम्हाला कदाचित माहिती असेल की ज्या मेट्रो सिटीज असतात, अशा सिटीजमध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट वर्कशॉप आयोजित केले जातात, व्यक्तिमत्व विकासाच्या कार्यशाळा आयोजित केल्या जातात आणि यासाठी कित्येक रुपयांची फीस आकारली जाते. पण व्यक्तिमत्व विकसनाच्या कार्यशाळा अटेंड करण्याऐवजी व्यक्तिमत्व म्हणजे नेमकं काय, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी अंतर्भूत असतात, त्याचा शास्त्रीय अर्थ काय, हे जर आपण समजून घेतलं तर आपण देखील आपल्या व्यक्तिमत्वाला विकसित करू शकतो. आपण त्याला काही पैलू पाडू शकतो. आणि म्हणून व्यक्तिमत्व म्हणजे काय, व्यक्तिमत्वासंदर्भाच्या गैरसमजुती काय, व्यक्तिमत्वाचा एकंदरीत स्वरूप काय, या आणि व्यक्तिमत्वासंदर्भाचे सिद्धांत काय, या सर्वच गोष्टींची माहिती आपण या प्रकरणाच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला सुरू करूया. आता पर्सनॅलिटी जो हा शब्द आहे, या शब्दासाठी मराठीमध्ये व्यक्तिमत्व हा शब्द वापरला जातो. पण हा पर्सनॅलिटी जो मूळ शब्द आहे इंग्रजीतला, हा आला कुठून, असा जर तुमचा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर असं आहे की लॅटिन भाषेतील पर्सोना या शब्दापासून पर्सनॅलिटी हा शब्द तयार झालेला आहे. मग लॅटिन भाषेतील पर्सोना या शब्दाचा अर्थ जर आपण शोधला तर आपल्या असं लक्षात येईल की पर्सोना या शब्दासाठी मास्क किंवा मुखवटा असा त्याचा अर्थ आहे. मग आता मास्क आणि मुखवटा याचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर त्यावेळेस लक्षात येईल की जुन्या काळात नव्हे, आज देखील रंगमंचावर एखादा कलाकार ज्यावेळेस आपली कला सादर करत असतो किंवा एखादं पात्राची भूमिका वठवत असतो, तर त्यावेळेस तो वेगवेगळ्या प्रकारचे पात्र वठवताना तशी मुखवटे देखील धारण करत असतो. उदाहरणार्थ, हा मुखवटा तुम्हा सर्वांना परिचित आहे, कारण भारतीय संस्कृतीमध्ये किंवा हिंदू संस्कृतीमध्ये या मुखवट्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा मुखवटा म्हणजे हनुमानाचा किंवा मारुतीचा. जर रामायणाचं एखादा प्रसंग चित्रायचा असेल आणि त्याच्यामध्ये हनुमानाचं पात्र एखाद्या कलाकाराला जर निभवायचं असेल, वाटवायचं असेल, तर तो कलाकार हा मुखवटा धारण करतो आणि हनुमानाचं पात्र तुमच्या आमच्या समोर समाजासमोर सादर करतो. तुम्ही जर हिंदी चित्रपटाचे शौकीन असाल तर काही हॉरर चित्रपट असतात, त्याच्यामध्ये देखील असा भूत पिशाच याच्यासाठी अशा प्रकारचा मुखवटा दाखवला जातो. आता ही जी दोन्ही मुखवटे आहेत, हे वातावरण निर्मितीसाठी तर असतात, पण या 2 कॅरेक्टरच्या ज्या अंगी गुणविशेष असतात, ते गुणविशेष प्रेक्षकासमोर जावेत
आणि ते प्रभावी पद्धतीने परिणामकारक पद्धतीने जावेत याच्यासाठी ह्या मुखवट्यांचं मुखवटा पोशाख म्हणून स्वीकारला जातो किंवा तो धारण केला जातो. मग आता प्रश्न असा आहे की मुखवटा धारण केल्याच्या नंतर ती सगळी गुणविशेष्य किंवा गुणवैशिष्ट्ये त्या कलाकारामध्ये येतात, तर असं नाही. उदाहरणार्थ असा मुखवटा धारण केला की लगेच कलाकार हनुमानासारखा रामभक्तच बनेल, स्वामीनिष्ठ बनेल, अथाट शक्तिमान बनेल, असं काही होणार नाही. किंवा या भूतपिशाचाचा जर आपण मुखवटा परिधान केला तर आपल्या अंगी देखील ते सगळे वाईट गुण येतील, असं देखील नाही. पण वातावरण निर्मिती होती, त्याचा परिणाम अभिनयाच्या माध्यमातून दिसून येतो. आणि म्हणून केवळ मुखवटा म्हणजे व्यक्तिमत्व नाही, पण आपले काही मुखवटे असतात आणि त्या मुखवट्याच्या माध्यमातून आपण आपल्याला व्यक्त करत असतो. ते कसं ते आपल्याला पुढं बघायचं. आता मुखवटा म्हणजे व्यक्तिमत्व नाही हे आपण अभ्यासलं, पण व्यक्तिमत्व म्हणजे काय नाही हे देखील आपल्याला अभ्यासायचं आहे आणि त्याच्यानंतर व्यक्तिमत्व म्हणजे काय हे अभ्यासायचं आहे. आता व्यक्तिमत्वाबद्दल काही गैरसमजुती आहेत ज्या तुमच्या देखील आहेत. पेपरमध्ये बऱ्याच वेळा कोणाच्या तरी तोंडून तुम्ही चुकीचं ऐकता आणि व्यक्तिमत्वासंदर्भाच्या चुकीच्या धारणा करून घेऊन बसता, त्याच व्यक्तिमत्वासंदर्भातच्या गैरसमजुतीत. आता ह्या गैरसमजुती जर आपण चांगल्या पद्धतीने समजून घेतल्या तर व्यक्तिमत्व म्हणजे काय आहे आणि व्यक्तिमत्व म्हणजे काय नाही हा जो फरक आहे हा फरक आपला क्लिअर कट होईल. आणि म्हणून आपण व्यक्तिमत्वाबाबतच्या गैरसमजुती समजून घेऊयात. पहिली गैरसमजूत अशी आहे की व्यक्तिमत्व म्हणजे माणसाचा स्वभाव. व्यक्तिमत्व म्हणजे माणसाचा स्वभाव ही एक गैरसमजूत आहे. स्वभाव हा व्यक्तिमत्वाचा एक गुण विशेष आहे, संपूर्ण व्यक्तिमत्व नाही, हे लक्षात ठेवायचं. उदाहरणार्थ मी रागीट आहे, मी प्रेमळ आहे, माझ्यामध्ये करुणा भाव आहे, दयाभाव आहे, असा माझा स्वभाव आहे. मग रागीट म्हणजे माझं व्यक्तिमत्व का? नाही, तर व्यक्तिमत्वाचा एक भाग. मी प्रेमळ आहे म्हणजे हे व्यक्तिमत्व का? नाही, तर व्यक्तिमत्वाचा तो एक भाग. आणि म्हणजे स्वभाव म्हणजे व्यक्तिमत्व नसून स्वभाव म्हणजे व्यक्तिमत्वाचा एक भाग किंवा पार्ट आहे, हे लक्षात ठेवायचं. दुसरा गैरसमज आहे की व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तीची शरीरयष्टी, पोशाख, शैली. म्हणजे ज्याचं शरीर एकदम रुबाबदार आणि भारदस्त आहे, ज्याचं शरीर एकदम राजबिंड आहे, त्या व्यक्तीला व्यक्तिमत्व असतं आणि माझ्यासारख्या क्रूश आणि कडकडीत माणसाला व्यक्तिमत्व नसतं, असा जर तुमचा समज असेल तर तो चुकीचा आहे. तुमची शरीरयष्टी कशी आहे, क्रूश आहे की आवाढव्य आहे, याला महत्त्व नाही. तुमची बोलण्याची, चालण्याची आणि पोशाख परिधान करण्याची शैली कशी आहे याच्यावरून जर तुम्ही व्यक्तिमत्व ठरत असाल तर ते देखील चुकीचे आहे. कारण एखाद्यानं पांढरी शुभ्र कपडे परिधान करून तुमच्यासमोर आला आणि तुम्ही जर त्याला म्हटलात की नाही नाही काय तगडं व्यक्तिमत्व आहे, काय छाप पाडणारं व्यक्तिमत्व आहे, तर तुम्ही फसू शकता. कारण व्यक्तिमत्वामध्ये फक्त शरीरयष्टीला किंवा तुमच्या शैलीला किंवा तुमच्या पोशाखाला महत्त्व नाही, तर त्याच्या व्यतिरिक्त असे अनेक घटक आहेत जे तुमचं व्यक्तिमत्व खरं घडवत असतात. आणि म्हणून माझी बोलण्याची शैली काय आहे, माझी चालण्याची शैली काय आहे, मी कशा पद्धतीचा पोशाख परिधान केला आहे, यावरून आपलं व्यक्तिमत्व ठरत नसतं. हा, तो व्यक्तिमत्वाला अधिक रुबाबदार बनवणाऱ्या ह्या गोष्टी आहेत, पण व्यक्तिमत्व नाही, हे लक्षात ठेवायचं. व्यक्तिमत्व म्हणजे इतरांना प्रभावित करण्याची क्षमता, अशी देखील व्यक्तिमत्वासंदर्भात गैरसमजूत आहे किंवा धारणा आहे आणि ती देखील चुकीची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्यावर जर छाप पाडायची म्हटलं तर साध्या पद्धतीने मला छाप पाडता येईल. मी मानसशास्त्राचा प्राध्यापक आहे, तुमच्यासमोर मला मानसशास्त्राचं समजा काहीच नॉलेज नाही, मला साधं ब्र देखील उच्चारता येत नाही, पण मला खूप चांगले कपडे घातले, गळ्यामध्ये सोन्याचे लॉकेट, हातामध्ये ब्रेसलेट आणि एकदम ब्रँडेड जर मी तुमच्यासमोर येऊन उभा राहिलो तर माझी देखील तुमच्यावर छाप पडते. पण ॲज अ मानसशास्त्राचा प्राध्यापक म्हणून ज्यावेळेस मला तुमच्यासमोर 2 शब्द बोलायचे असतात आणि ते 2 शब्द जर मला उच्चारता येत नसतील, बोलता येत नसतील किंवा माझं ज्ञान मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येत नसेल तर ही छाप दीर्घकाळ राहू शकत नाही. तुमच्या वरकरणी किंवा बाह्य देखाव्यातून
तुम्ही इतरावर छाप पाडू शकता, पण त्याला इंटरनल सपोर्टर जर तसे असतील तर ती छाप दीर्घकाळ टिकू शकते, नसता ती दीर्घकाळ टिकू शकत नाही. आणि म्हणून इतरांना प्रभावित करण्याची क्षमता किंवा इतरावर छाप पाडण्याची क्षमता म्हणजे व्यक्तिमत्व, असा जर तुमचा समज असाल तर तो देखील साफ चुकीचा आहे, हे लक्षात ठेवायचं. नंतर असं देखील म्हटलं जातं की व्यक्तिमत्व म्हणजे कॅरेक्टर, चारित्र्य म्हणजे व्यक्तिमत्व. चारित्र्य देखील व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे, पूर्ण व्यक्तिमत्व नाही. चारित्र्य म्हणजे काय, तर चांगल्या सवयींचा एक समुच्चय, त्याला चारित्र्य म्हणतो आपण. मग चारित्र्य म्हणजे टोटल व्यक्तिमत्व का, नाही. कारण व्यक्तिमत्वामध्ये अनेक गोष्टींचा अंतर्भाव होतो हे तुम्हाला आता पुढे अभ्यासच आहे. म्हणून चारित्र्य वेगळं आणि व्यक्तिमत्व वेगळं. व्यक्तिमत्व ही व्यापक संकल्पना आहे आणि त्या व्यापक संकल्पनेपैकी एक छोटासा भाग म्हणजे चारित्र्य असतो. त्यानंतर शेवटची एक धारणा किंवा चुकीचा समज असा आहे की व्यक्तिमत्व विकास हा शारीरिक परिपक्वतेबरोबरच होतो. विद्यार्थी मित्र हो, हे देखील साफ चुकीचं आहे. मी माझ्या व्यक्तिमत्वाला घडवण्याचा प्रयत्न केला नाही तर माझी शारीरिक वाढ जशी होते तसा माझ्या व्यक्तिमत्वाचा विकास होईलच याची काही गॅरंटी नाही. कारण व्यक्तिमत्वाच्या विकसनासाठी त्याच्यावर तुम्हाला काही पैलू पाडावे लागतात, तुम्हाला काही अनुभव घ्यावे लागतात, तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडावी लागते आणि तुम्हाला परिस्थितीशी आंतरक्रिया करावं लागतात. त्याच्यातून तुमचं व्यक्तिमत्व साकारत असतं, विकसित होत असतं. मी आता लहानाचा मोठा होत आहे म्हणजे माझं व्यक्तिमत्व देखील विकसित होत चलल असं जर तुमची धारणा असेल किंवा वाढत्या वयाबरोबर व्यक्तिमत्व देखील विकसित होत जातं असं जर तुमचं मत असेल तर ते साफ चुकीचं आहे. तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व घडवता येतं स्वप्रयत्नातून, आपोआप घडत नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल आपोआप ते घडतं तर ही लक्षात ठेवा, ती गैरसमजूत आहे. ठीक आहे. मग आता सर तुम्ही म्हणतात व्यक्तिमत्व म्हणजे हे नाही, व्यक्तिमत्व म्हणजे ते नाही, व्यक्तिमत्व म्हणजे अमुक नाही, तर मग व्यक्तिमत्व म्हणजे काय. तर व्यक्तिमत्वाची गार्डन ऑलपोर्ट नावाच्या सायकोलॉजिस्टनं एक खूप सुरेख व्याख्या केलेली, ज्यानं जवळपास 50 मानसशास्त्रातील व्यक्तिमत्वाच्या व्याख्या अभ्यासल्या आणि त्याच्यातून एक सारांश रूपानं एक व्याख्या तयार केलेली. ती व्याख्या आज देखील व्यक्तिमत्वाची अत्यंत अधिकृत व्याख्या म्हणून ओळखली जाते. तर ती व्याख्या आणि त्याच्या अनुषंगानं आपण व्यक्तिमत्वाचं स्वरूप अभ्यासूया. काय म्हणतो गार्डन ऑलपोर्ट व्यक्तिमत्वासंदर्भात, स्वतःच्या परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन निर्धारित करणाऱ्या व्यक्तीच्या मनोशारीरिक यंत्रणेच्या गतिशील संघटनास व्यक्तिमत्व असे म्हणतात. शब्द आहेत. स्वतःच्या परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन हा एक शब्द आहे. त्यानंतर मनोभौतिक किंवा मनोशारीरिक यंत्रणा हा एक शब्द आहे. गतिशील संघटन हा एक शब्द आहे. तर या स्पेसिफिक शब्दांचा अर्थ काय होतो हे एकदा समजून घेतलं की तुम्हाला ही व्याख्या समजेल आणि पर्यायानं तुमचे व्यक्तिमत्वाची एकंदरीत माहिती देखील अपडेट होईल. चला तर मग आपण त्याला व्यक्तिमत्वाचं स्वरूप म्हणूया. पहिला आहे परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन. तुम्हाला हे माहिती आहे की प्रत्येक जीव त्याच्या परिस्थितीशी समायोजन साधत जीवन जगत असतो. ज्याला समायोजन साधता येत नाही तो जीव नामशेष होतो. पण विचार करा, एका समान परिस्थितीमध्ये दोन जीव एकाच पद्धतीचा रिस्पॉन्स देतात का? समान परिस्थिती आणि दोन जीव आहेत आणि समान पद्धतीचा त्यांचा रिस्पॉन्स असतो का? बरोबर नाही. उदाहरणार्थ कानडे सर आणि केरकर सर आहेत. दोघे देखील इतिहासाचे प्राध्यापक आहेत. मान्य तुम्हाला FYला शिकवायला केरकर सर नाही आहेत, पण आपण असा एक प्रयोग करूया. कानडे सरांनी एखादा शिवाजी महाराजांच्यावर जो टॉपिक तुम्हाला शिकवलेला आहे तोच टॉपिक आपण केरकर सरांना तुमच्यावर शिकविण्यासाठी देऊयात. मला सांगा, परिस्थिती समान आहे, FYBAचाच वर्ग आहे, एकाच
महाविद्यालयातील हे 2 शिक्षक आहेत. टॉपिक जो दिला आहे तो देखील समान आहे. दोघांनाही 45 मिनिटाचाच वेळ दिलेला आहे. तर प्रश्न असा आहे की ह्या समान सिच्युएशनमध्ये केरकर सरांचं शिकवणं आणि कानडे सरांचं शिकवणं सेम टू सेम असेल का? यस, नाही, ते बदलणार. यालाच परिस्थितीशी केलेलं वैशिष्ट्यपूर्ण समायोजन म्हणायचं. समान परिस्थितीने 2 जीवांना वेगवेगळे रिस्पॉन्स देणं, वेगवेगळ्या प्रकारची ॲडजस्टमेंट दाखवणं, त्याला म्हणायचं वैशिष्ट्यपूर्ण समायोजन. असं होतं. असे अनेक प्रसंग आहेत. तुम्ही समजा मी तुम्हाला महाबळेश्वरला घेऊन गेलो आणि तिथला एखादा नजारा बघून एखादा विद्यार्थी बेभान होऊन त्या निसर्गाचा आणि त्या सौंदर्याचा आस्वाद घेईल. याउलट दुसरा एखादा विद्यार्थी असेल ज्याला त्या सौंदर्याचं आणि त्या निसर्गाचं काहीच देणं घेणं नसेल, तो त्याच्या मोबाईलमध्ये कदाचित गुंग असेल. मग सिच्युएशन समान आहेत, मात्र रिस्पॉन्स वेगवेगळे आहेत. तर सिच्युएशन समान असून असे जे रिस्पॉन्स वेगवेगळे येतात त्यालाच म्हणायचं परिस्थितीशी केलेलं वैशिष्ट्यपूर्ण समायोजन. मग आता असं का होतं हा प्रश्न आहे. त्याचं कारण मनोशारीरिक यंत्रणा किंवा मनोभौतिक यंत्रणा. आपल्या व्यक्तिमत्वाच्या 2 बाजू आहेत. एक मानसिक बाजू आणि एक शारीरिक बाजू. या 2 बाजूच्या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व आकारास आलेलं आहे. आता ह्या 2 बाजू प्रत्येक व्यक्तीच्या भिन्न असतात, म्हणून परिस्थितीशी केलेलं समायोजन देखील भिन्न असतं. मग मानसिक बाजूमध्ये काय काय असतं? आपला स्वभाव असतो, आपल्या प्रेरणा असतात, आपल्या भावना असतात, आपल्या सवयी असतात, आपण कशा पद्धतीने विचार करतो ते विचार असतात, आपले ॲटिट्यूड असतात, आपली बुद्धिमत्ता असते, आपली ज्ञानशक्ती असते. ह्या सगळ्या मानसिक बाजूमध्ये असलेल्या गोष्टी आहेत. माझं जसं ज्ञान आहे, माझी जशी बुद्धिमत्ता आहे, माझ्या जशा सवयी आहेत, माझ्या ज्या आवडीनिवडी आहेत, माझी जी ज्ञानाची प्रवृत्ती आहे ती तुमची नाही. त्याची जी आहे ती त्याची नाही, त्याची जी आहे ती तिची नाही. हे प्रत्येकाचं भिन्न आहे. आणि म्हणून वैशिष्ट्यपूर्ण समायोजन देखील भिन्न. आता हे ज्या मानसिक बाजू असतात, मानसिक बाबी असतात, त्याचा आधार शारीरिक असतो. तुम्हाला मी शिकवलेलं आहे की मेंदू विचाराचा शारीरिक आधार आहे. तुम्ही भावना कशा व्यक्त करतात त्याच्याशी देखील शारीरिक अधिष्ठान आहे. आपल्या ज्या ग्रंथी संस्था असतात तो देखील शारीरिक अधिष्ठानच असतो. म्हणजे तुमच्या मानसिक बाजूंचा आधार हा शारीरिक असतो. तर या शारीरिक बाजूतून आणि मानसिक बाजूतून तुमचं आमचं व्यक्तिमत्व आकारास येत असतं. आणि हे प्रत्येकाचं भिन्न असल्यामुळं प्रत्येकाचं स्वतःच्या परिस्थितीमध्ये किंवा समान परिस्थितीमध्ये देखील जे ॲडजस्टमेंट असते ती भिन्न असते. मग आता तिसरा प्रश्न असा आहे की ही जी मनोशारीरिक यंत्रणा आहे ही स्थिर असते का? तर नाही, ती गतिशील असते आणि ती विशिष्ट प्रकारचं संघटन देखील दाखवत असते. उदाहरणार्थ, माझ्या ज्या सवयी आहेत, माझे जे गुणविशेष आहेत, माझ्या ज्या आवडीनिवडी आहेत, माझी जी विचार करण्याची पद्धत आहे, माझं जे ज्ञान आहे, माझी जी बुद्धिमत्ता आहे, हे ज्या मानसिक गोष्टी आहेत यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं संघटन असतं. त्या अशा सुट्ट्या विखुरलेल्या नसतात. त्यामध्ये एक संघटन असतं आणि ते संघटन असल्यामुळंच माणसाचा एक बिहेवियर पॅटर्न तयार होतो. उदाहरणार्थ, माझ्या सवयी आवडीनिवडी ह्या बऱ्याचशाही एकमेकाशी सुसंगत असल्यामुळं, रिलेटिव्ह असल्यामुळं माझ्या चालण्या बोलण्याचा वागण्याचा एक पॅटर्न तयार झालेला असतो. आता उदाहरणार्थ, मी तुम्हाला व्यक्तिमत्वाचा चॅप्टर शिकवतो आज, मागे तुम्हाला मी प्रेरणा आणि भावना चॅप्टर शिकवलं, त्याच्या पाठीमागे तुम्हाला बोधात्मक प्रक्रिया चॅप्टर शिकवलं, किंवा तुम्ही मला माझ्याशी काहीतरी असाइनमेंट काय आहे सर वगैरे विचारण्यासाठी येता. तुम्हाला लक्षात येत असेल की माझी चालण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, एक सिच्युएशन जरी बदलली तर त्याच्यामध्ये एक समानता आहे. ती अशी एकदम चेंज झालेली दिसणार नाही. त्याचं कारण की हे जी माझी गुणवैशिष्ट्ये असतात हे संघटित असतात म्हणून. आणि हे संघटित झालेली गुणवैशिष्ट्ये गतिशील देखील असतात. म्हणजे
गतिशील म्हणजे तुमच्या लहानपणी ज्या सवयी होत्या, तुमचे लहानपणी अमुक एखाद्या गोष्टीबद्दल जे विचार होते, तुमच्या लहानपणी ज्या आवडी होत्या, त्या आवडी, त्या सवयी किंवा ते विचार आज नाहीत याची मला गॅरंटी आहे. किंवा 10 वर्षापूर्वी माझ्या ज्या आवडी होत्या, माझी ज्ञानशक्ती होती, माझ्या ज्या सवयी होत्या, त्या आज नाही आहेत. एक काळ होता 10-15 वर्षापूर्वीची विद्यार्थी दशेमध्ये असताना मला चित्रपट पाहणं खूप आवडायचं, पण आज नाही. चित्रपटापेक्षा मी बातम्यांना जास्त प्रेफरन्स देतो. नॉलेजेबल जे चॅनल आहेत त्याच्यावरले मी प्रोग्राम जास्त पाहतो. कारण वय परत्वे आणि काल परत्वे तुमच्या ह्या सवयी, तुमच्या आवडीनिवडी चेंज झालेल्या असतात, तुमचा ॲटिट्यूड चेंज झालेला असतो. आणि म्हणून आपण ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गतिशील आहेत हे लक्षात ठेवायचं, त्या बदलणाऱ्या आहेत. मग आता ह्या बदलणाऱ्या गोष्टी जर आपण आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी पोषक असलेल्या जर स्वीकार केल्या तर आपलं व्यक्तिमत्वाची जडणघडण चांगली होईल. आणि एक शेवटचा मुद्दा मित्र हो, आपले हे जे गुणविशेष असतात याच्यामध्ये सुसंगतता असते. ही सुसंगतता असल्यामुळे वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये देखील माझं जे वर्तन आहे ते बऱ्याच अंशी समान असतं. तुम्ही ॲक्टर पहा, बच्चन असेल, आमिर खान असेल, तुमचा आवडता कोणताही ॲक्टर घ्या, सगळ्या चित्रपटामध्ये त्याचा पोशाख आणि त्याचं जे पात्र असतं ते समान नसतं. उदाहरणार्थ मंगल पांडेमध्ये आमिर खानची ते मिशा वगैरे त्याचा तो रुबाबदार, दंगल चित्रपटामध्ये ते मुलीचा बाप दाखवलेला पैलवान, ठीक आहे. 3 इडियट्समध्ये आणखी एक कॉलेज कुमार दाखवलेला आहे. म्हणजे ही जी पात्र आहेत प्रत्येकामध्ये त्याचा पोशाख, त्याच्या बॉडीचा जो एकंदरीत ढांचा आहे, काय म्हणूया त्याला, तो हा वेगवेगळा आहे. पण त्याची जी एक बेसिक लकब आहे ती तुम्ही लगेच ओळखतात की अरे हे आमिर खान आहे. कारण त्याचे हे जे गुणविशेष असतात, त्याची ही जी पॅटर्न असतात त्याच्यामध्ये सुसंगतता असते. तर ही सुसंगतता असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्र, अशा पद्धतीनं हे व्यक्तिमत्वाचं व्याख्या, व्यक्तिमत्वाबद्दल असलेल्या गैरसमजुती आणि व्यक्तिमत्वाचं स्वरूप मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. धन्यवाद.